आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। भाजपच्या श्रावणी रोहन रावराणे यांच्या विजयासाठी वाभय वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे स्वतः प्रचारात उतरल्या। गावागावात फिरून त्या प्रचार करत आहेत। रावराणे यांच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। काय म्हणालेत रावराणे पाहूया। गेले 7 दिवसापासून मी प्रचाराला आहे यांच्याबरोबर। लोकांचा प्रतिसाद बघून खूप छान वाटतंय की आज आमचा उमेदवार त्या डोर टू डोर जाऊन प्रत्येक घरात जाऊन लोकांच्या समस्या ऐकतोय, सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तो देतोय आणि मला विश्वास आहे आता आम्ही नापणे गावात आहोत। नापणे गावातील सर्व महिलांचा, वृद्धांचा, जेवढे माणसं होती, जेवढे आम्हाला मिळाले ते सगळ्यांनी सांगितलंय की आम्ही तुमच्याबरोबर आहोत। त्यांचे 2-3 प्रश्न आहेत, पाण्याचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, पण तुम्हालाही माहिती आहे तो आम्ही काम करायला सुरुवात केलेलीच आहे। त्याचा लवकरात लवकर ह्यांना पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न सगळे सोडवले जातील आणि त्यासाठी आमचा उमेदवार ठाम उभा आहे। त्याच्याबरोबर आम्ही सगळे त्यांच्यावर उभे आहोत।